नमस्कार, स्वागत आहे आपलं बॉयलर इन्फॉर्मेशनमध्ये। आज आपला 9वा दिवस। आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे औषध सर्दीवरचं औषध आपण सांगणार होतो। तर त्या सर्दीवरच्या औषधाचं हे नाव आहे रस्पिन मॉर्मोन असं नाव आहे। हे औषध एकदम अतिशय चांगलं औषध आहे। तर आपण 5 लिटर पाणी केलं आहे आणि त्या 5 लिटर पाण्यामध्ये आपण 25 ml फक्त हे औषध घालणार आहोत। तर आपण आता औषध घालूया। ठीक आहे, औषध केलं आहे आणि आपण आता स्प्रे करून घ्यावं आणि भेटूया 2च मिनिटात। तर आपण स्प्रे करून घेत आहोत। लाईट घालून स्प्रे करायला लागतो। मित्रांनो, आपण आत्ताच औषध मारलेलं आहे। तर पूर्णपणे अंधार केलेला आहे, कारण औषध मारल्यामुळे आपण तासभर लाईट लावायला नसतो, कारण पूर्णपणे त्या औषधाचा परिणाम व्यवस्थित व्हायला पाहिजे। त्यामुळे आपण लाईट काय लावणार नाही तासभरासाठी। तर आजचं नियोजन अशा प्रकारे आहे की आपण आज 9व्या दिवशी स्प्रे घेतला आहे, कारण सर्दीची थोडी आपल्याला शंका वाटत होती, थोडा आवाज येत होता, त्यामुळे आपण आज स्प्रे घेतलेला आहे। तर हा स्प्रे झाल्यानंतर आपण 1 तासभर लाईट तशीच बंद ठेवणार आहोत आणि तासाभरानं आपण लाईट लावून आणि परत जसं आपलं रोजचं रुटीन असतं तशाप्रमाणे आपण करणार आहोत। तर थँक्यू। असंच पुढच्या दिवशी पण पहा, पुढचा दिवस, पुढचा व्हिडिओ। तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि काय माहिती पाहिजे असेल तर आपल्याला कमेंट करा। थँक्यू।